सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। कणकवली नगरपंचायतच्या सर्वसाधारण सभेत नगराध्यक्ष संदेश पारकर आणि नगरसेविका मेघा गांगण यांच्यात शाब्दिक चकमक उडाली। या चकमकीचं नेमकं काय ठरलं कारण पाहूयात। नगरपंचायतीचे अधिकार आहे, नगरपंचायतीचं कोणाच्या हस्ते भूमिपूजन करावं, काय करावं आहे